हॅलो डिअर स्टुडंट, माझं नाव आहे प्रकाश भास्कर निकम आणि मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे CBN अकॅडमी. ह्या चॅनलवरती आपण इंग्लिश आणि इतिहासाविषयी विचार करत असतो, ज्याच्यामध्ये 11वी आणि 12वीचा अभ्यास केला जातो. त्याबरोबरच इंग्लिशचे ग्रामर, रायटिंग स्किल्स सगळे पाठ याच्यात घेतले जातात, जे पहिलीपासून ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा त्याच्यानंतरही उपयोगात येतील. तर आपला चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपण महत्त्वपूर्ण आज बघणार आहोत नॉवेल विषयी, कादंबरी, जी आपल्याला मराठीत माहिती आहे. तर याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे पार्ट्स आहेत त्याच्याविषयी विचार करणार आहोत. हा व्हिडिओ जो आहे म्हणजे हा पहिला पार्ट आहे. याच्यानंतर आपण दुसरा पार्ट पण करणार आहोत. आज आपण एलिमेंट्स विषयी महत्त्वाचं बोलणार आहोत आणि दुसऱ्या पार्ट्समध्ये टाईप्स विषयी बोलणार आहोत. तर आपला वेळ न वाया घालवता लगेच आपण याला व्हिडिओला चालू करूयात. So first of all, we will talk about the novel. See, this side we are going to think about the three different elements, that means three different parts. The first, we have to know about the definition and what is meant by novel. Secondly, we are trying to talk about the growth or beginning of this novel. And the third and the most important thing, elements of the novel. जर आपण विचार करूयात की नॉवेलमध्ये आपल्याला आज काय बघायचं, तर नॉवेलमध्ये आपल्याला आज महत्त्वपूर्ण गोष्टी काय आहेत. तर सगळ्यात पहिलं नॉवेल काय, त्याची डेफिनेशन किंवा व्याख्या काय, त्यानंतर त्याचा जन्म कसा झाला, वाढ कशी झाली त्याच्याविषयी बोलायचं आहे. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्यावर आपला आज सगळा व्हिडिओ आहे, ते म्हणजे एलिमेंट्स, महत्त्वाचे पॉईंट्स नॉवेलचे, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिले काय, व्हॉट इज मीन बाय नॉवेल ऑर द डेफिनेशन ऑफ द नॉवेल. द नॉवेल डेफिनेशन इज द फिक्शियस प्रेज नरेशन ऑफ बुक लेंथ, typically representing the characters and action with some degree of realism. तर याच्यात महत्त्वाचा आपल्याला असा विचार आहे की यात बुकची लेंथ महत्त्वाची आहे, त्यात कॅरेक्टर सांगितलं जातं, ॲक्शन सांगितलं जाते आणि थोडीशी रियालिटी पण असते. तर हे महत्त्वाचं आहे. नॉवेलमध्ये या सगळ्या गोष्टी असते. ही जी व्याख्या आहे ती जेम्स ऑस्टन यांनी सांगितली आहे. तर आता नॉवेलचा जन्म आणि त्याची झालेली ग्रोथ बघूयात. ठीक आहे. सो ॲज वी सी, द 18th century इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर नॉवेल. The periodical essay and novel are the two gift which is given by to the literature. These things were not there in ancient period. There is no stresses about all these things, which is not this is totally new for the literature. And then the things started. See, as we see that novel is from the beginning known of the people are love novel and going well for the novel. मतलब म्हणजे असा विचार केला आपण की 18th centuryमध्ये महत्त्वाचं असं आहे की 18th centuryमध्ये दोन महत्त्वपूर्ण प्रकारांचा जन्म झाला. त्यात एक आहे पिरियडिकल एसे आणि दुसरा आहे नॉवेल. तर आपण विचार केला तर ह्या दोघांच्या प्रकारांचा एन्शियंट पिरियडमध्ये कुठेही त्याच्यामधली माहिती सापडत नाही. हे महत्त्वाचं आहे. हे टोटली नवीन होतं आणि इथून सुरुवात झाली. यात महत्त्वपूर्ण असं आहे की नॉवेलचा जन्म होताच पहिल्या दिवसापासून याची प्रगती खूप जास्त होती, त्याच्यामुळे याचं पुढे ग्रोथ मोठ्या प्रमाणात झाली. अजून काही गोष्टी याच्याविषयी जाणून घेऊया. त्या आहेत, in 18th century, as we see that the importance giving to novel just because of at this time intellectual, realistic and sentimental peoples were there, and that's why it is giving more importance. And novel is something which is related to the common people. That is the real reason people are going for it. It can be understandable, that's why people are going for it, and so it is too much popular. It is giving a detailed story about the common man. म्हणजे हे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्यायची गोष्ट ही आहे की नॉवेल प्रसिद्ध का झालं. 18व्या शतकामध्ये सेंटिमेंटल, इंटेलेक्च्युअल किंवा रिअलिस्टिक लोक जास्त होते. रिॲलिटी बेस्ड गोष्टी जास्त महत्त्वाच्या होत्या. जरी नॉवेल हे इमॅजिनेशनवर असलं, जास्तीत जास्त इमॅजिनेशन वापरली गेली असली तरीसुद्धा पहिल्यांदा नॉवेल ड्रामासारखं नव्हतं. ड्रामा काय होतं की जास्तीत जास्त राजा महाराजा यांच्याविषयी गोष्टी, तर हे आपल्याला आपलंसं वाटणारं होतं, समजणारं होतं, त्यामुळे लोकांनी याच्यामध्ये जास्त विचार करते. त्यावेळेचं जे होतं ते विचार जे होते लोकांचे ते तसेच होते, कॉमन विषयी बोलणारं होतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत नॉवेल जाऊन पोहोचलं. नॉवेलचा आपण विचार करा, दिस वर्ड डिराइव्ड फ्रॉम इटली, द वर्ड नॉवेला, इटालियन वर्ड इज नॉवेला विच इज नोन बाय न्यू, दॅट मीन्स न्यू थिंग्स. आता याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की हा जो शब्द आलेला आहे नॉवेल, तो कुठून आलेला आहे, तो इटालियन शब्दामधून आलेला आहे. तो आहे नॉवेला. नॉवेला म्हणजे काय, नवीन, काहीतरी नवीन असं. दिस नॉवेल इज गिव्हिंग मोर इम्पॉर्टंट टू टाइम, प्लेस, the people, minds, gestures and all these things, and that's why it is making a picture of the society in front of us. That's why people love it.
म्हणजे काय माहितीये का की नॉवेल हा शब्द जो आहे आपण बघितलं की नॉवेलला म्हणाले म्हणजे काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण. त्याच्यामध्ये टाइम प्लेस किंवा सोसायटीला खूप महत्व आहे. लोकांचे विचार त्यांचे गेस्चर किंवा सगळ्या गोष्टींना महत्व आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे नॉवेल आपल्यासमोर काय करतं तर एक पिक्चर उभं करतो सोसायटीचं की त्यावेळेची सोसायटी कोणत्या प्रकाराची होती. Even though we are talking about it, that means the stresses were not there in the ancient period, but still in the 2nd and 6th century we have something over there. As we see that the Virgil's ecologists or the Geoffrey Chaucer's the Canterbury Tales, we have some stresses over there. We can understand easily also. म्हणजे काय की आपल्याला जरी एन्शियंट पिरियडमध्ये याच्याविषयी कोणतीच माहिती दिलेली नव्हती तरी सुद्धा 2ऱ्या-6व्या शतकात याच्याविषयी थोडी गोष्टी केल्या गेल्या. नंतर वर्जिलच्या इकॉलॉजीसमध्ये किंवा जॉफ्रे चोसरच्या ज्या कॅन्टेबरी टेल्समध्ये या गोष्टींमध्ये आपण बघितलं तर नॉवेलचं कुठे ना कुठे रूपांतर दिसते आणि ह्या गोष्टी आपल्याला तिथे बघायला भेटता आहेत. In the 11th century, that means 10 and 10, Muroshiki Shikuba's The Tales of Genji was there. It is known as the first side, but the European says that they have the first side. The Spanish writer Miguel was there, who is written Don Quixote. That was the first novel. They said that it was published in two times, 1605, first part and second part in 1615. So that was the thing. तर विचार करायला गेलं तर बिगिनिंग कशी झाली 10व्या शतकामध्ये 11व्या शतकामध्ये 10 मध्ये आपण विचार केला तर तिथे शिकोबा नावाचा एक रायटर होता. त्यांनी असं म्हटलेलं की त्याचं पहिलं रायटर म्हणजे हे शोधून काढण्यात आलं की त्याचं पहिलं द टेल्स ऑफ गेंजी जे ते पहिलं नॉवेल आहे असं ते म्हटलं गेलं. पण युरोपियन लोकांचं म्हणे त्यांचं बिगिनिंग वेगळी आहे. 1605 आणि 1615 मध्ये दोन वेगवेगळे पार्ट दाखवण्यात आले. ते रायटर स्पॅनिश रायटर मिगुल त्यांनी लिहिलेले त्याचं पुस्तक आहे ज्याचं नाव आहे डॉन क्विक्सोटे. त्या जे पुस्तक आहे ते पहिलं नॉवेल आहे असं म्हटलं गेलं. तर ह्या दोन्ही मध्ये हे आहे. त्यानंतर आपण विचार करूया आता नॉवेलाचा. To go to Novella, before that we need to understand about the Indian scenario, how Indians start the things. So Rajmohan's wife by Bankim Chandra Chattopadhyay was the first novel written by an Indian. See, before that also we can see the novels in India, but that was not written by an Indian person. This was the first. तर भारतचा विचार इंडियन सिनेरियोचा विचार करू भारतामध्ये नॉवेल कसं आलं तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी राजमोहन's वाईफ हे पहिलं नॉवेल भारतात आणलं. आता बघा नॉवेल याच्या आधी भारतात नव्हतं असं नाही, ते होतं परंतु भारतीय माणसाने लिहिलेलं हे पहिलं होतं. याच्या व्यतिरिक्तही वेगवेगळ्या रायटर्सनी युरोपियन असो किंवा जगभरात किंवा भारतात बऱ्याच लोकांनी या गोष्टी लिहिल्या. पण आपल्याला एक लक्षात घ्यायचं की आपल्याला त्यांच्याविषयी सगळ्यांविषयी बोलायलाच नाही कारण त्याच्यासाठी खूप वेळ लागेल. आपल्याला आता विचार करायचा एलिमेंट्स ऑफ the side. Before that we have to talk about the novella. What is the novella? Novella is a thing which is smaller than a full length novel, but at the same time it is longer than a short story. It have all the things in detail, even though it is just like a short story, but still it have all the things. Novella म्हणजे काय विचार करा. नॉवेला हे जे आहे ते नॉवेल पेक्षा छोटं असतं परंतु शॉर्ट स्टोरीपेक्षा मोठं असतं. जरी ते छोटं असं नॉवेलपेक्षा तरी त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये दिलेल्या असतात. तर आपण आता पुढच्या याच्याकडे जाऊ. एलिमेंट्स ऑफ द नॉवेल. एलिमेंट्स ऑफ द नॉवेल, देर आर 6 different types of element for the novel and all these are related to each other. The first and the most important thing is theme. म्हणजे आपण जर विचार केला तर एलिमेंट्स ऑफ द नॉवेल मध्ये जर विचार केला तर महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते 6 आहेत आणि त्यात ही सगळे कुठे ना कुठे एकमेकाशी जोडले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे थीम. When we talk about the theme, what is meant by theme? Theme is nothing but the main or central idea of the side. A writer, when he trying to think about something, he have an idea, so he develop the story behind it, and then he have make that novel. So theme is the most important thing. तर मग थीम म्हणजे काय? थीम म्हणजे काय तर एक मुख्य आयडिया किंवा सेंट्रल आयडिया. ज्यावेळेस आपला रायटर विचार करतो ना एखादी स्टोरी लिहायचं किंवा नॉवेल लिहायचं, इव्हन एक ड्रामा काही जरी स्टोरी लिहायचं तर तो काय विचार करतो, पहिले एक विचार करतो जे स्टेटमेंट असू शकतं किंवा ट्रूथ असू शकतं ज्याचा विचार करतो आणि तो विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय करतो, एक गोष्ट तयार करतो. तर ती गोष्ट सांगायच्या आधी जे महत्त्व त्याला सांगायचं असतं त्याला म्हणतात थीम. ही थीमच महत्त्वाची असते, ही थीमच लोकांपर्यंत पोहोचवायची असते. जर ती सगळ्यांपर्यंत पोहोचली समजायचं रायटर त्याच्याने सक्सेसफुल झाला. द सेकंड एलिमेंट इज नोन ॲज प्लॉट. प्लॉट इज नथिंग बट अ स्टोरी. स्टोरी वी ऑल नो दॅट. Story is the important thing which is based on the theme.
See, when we talk about the writer are making to trying to express his theme, he have make a story. Story means plot have two different types. One is simple and second one is complex. Simple, that means simply talking about one story only, but while talking about the complex, it have two different stories, two or more stories are there. Like even we are talking about the pictures today, all these things are there. जर आपण विचार केला प्लॉटचा, प्लॉट काय, प्लॉट काय दुसरं काही नाही, कथा आहे. कथा समजते ना, स्टोरी. तर ह्या स्टोरीमध्ये काय असतं की ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट एक्सप्रेस करायची असते, कोणतरी गोष्ट मॉरल ऑफ द स्टोरी आपण सांगतो, ते मॉरल पहिलेच विचार केलेला असतो, मग त्याच्यावर स्टोरी सांगितलेली असते. तर ते मॉरल सांगण्यासाठी काय केलं जाते, एक स्टोरी तयार केली जाते, त्या स्टोरीलाच प्लॉट म्हणतात. आता ह्या प्लॉटमध्ये दोन प्रकार असतात, एक आहे सिम्पल आणि दुसरा आहे कॉम्प्लेक्स. सिम्पलमध्ये काय असतं, एकच स्टोरी असते, ती चालत राहते. दुसरा आहे कॉम्प्लेक्स. कॉम्प्लेक्समध्ये काय होतं माहिती आहे का, की जी स्टोरी आहे आपली ती एकापेक्षा जास्त होऊ शकते. म्हणजे मेजर हिरो आहे आपला, तो हिरो तर चालतोय, त्यानंतर हिरो नंतर साईड हिरो हिरोईन यांच्या सगळ्यांच्या स्टोऱ्या चालतात, याला म्हणतात कॉम्प्लेक्स. तर आजकाल ते भरपूर चालतं, त्याच्यामुळे कॉम्प्लेक्स हा दुसरा प्रकार आहे प्लॉटमधला. तर दोन प्रकार आहे प्लॉटमध्ये, सिम्पल अँड कॉम्प्लेक्स. देन वी आर टॉकिंग अबाउट द थर्ड पॉईंट, दॅट वॉज कॅरेक्टरायझेशन. Characterization is basically depend on the plot and the theme. Characters in novel widely highly detailed all the things about the characters, and they are actually express the things of the theme or the plot. It is main important things to the character, just because the characters are there who are giving the information to the peoples. म्हणजे काय कॅरेक्टरायझेशन म्हणजे काय, तर कॅरेक्टर जे लोक त्याच्यामध्ये काम करणारे किंवा ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या ह्या खूप महत्त्वाच्या. का माहिती आहे, कारण कॅरेक्टर्सच आहेत जे लोकांना सांगणारे त्यांच्याकडे कोणत्या गोष्टी आहेत कोणत्या नाही आहेत. त्यामुळे महत्त्वाचं तेच आहे की कॅरेक्टर्स कसे, कोणत्या प्रकारातले काय गोष्टी ते सांगणार आहेत. त्यानंतर जर आपण विचार केला, पुढचा जो चौथा पॉईंट आहे तो आहे setting. Setting is the fourth element of the side, which is known as background. Setting is nothing but the background of the plot. In it we have the time, place, all the things are come into it. So setting is basically things on which the plot is going on. Basically setting can be affected by two things, which are the first one is the plot and second one is characterization. म्हणजे याच्यात आपल्याला महत्त्वाचे समजून घ्यायचे आहे की सेटिंग म्हणजे काय, तर बॅकग्राऊंड. त्याच्यामध्ये टाइम असो, प्लेस असो, त्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर आपला प्लॉट उभा आहे, कथा उभी आहे, त्या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात, सेटिंगमध्ये येतात. आता सेटिंगवर इफेक्ट करणाऱ्या दोन गोष्टी, पहिली काय आहे तर आपला प्लॉट, कथेनुसार तो सेटिंग केली जाते, आणि दुसरं आहे तर आपले कॅरेक्टर्स. आता एक लक्षात घ्या, सेटिंग म्हणजे काय माहिती आहे का, जर आपली कथा गावाकडची असली तर आपण कुठे दाखवणार, गावात सेटिंग करणार, गावातलं माहोल दाखवणार ना, आणि शहरातलं असेल शहरातलं, त्याच्यामुळे सेटिंग तशी होईल. द फिफ्थ वन इज conflict between, see, conflict, I just told not about the types of characterization which are important. See, when we talk about the characterization, there are two different types, major and minor. Minor are not giving more importance, so we are not going to talk about them. But talking about the major, that means the hero or the villains. So heroes of the side is known as the protagonist, and the villains or the forces of it known as the antagonist. So two different characterization are there, antagonist and protagonist. So between their conflict, that means the fight and the things are there in between, known as the conflict. Conflict is the most important thing, just because of that people are having interest and curiosity about that story. That's why if there is no conflict, people are not interested in that story. म्हणजे काय माहिती का, लक्षात घ्या, आपण कॅरेक्टरायझेशन सांगताना दोन गोष्टी राहून गेल्या आपल्या. त्यात महत्त्वाचं असं आहे की कॅरेक्टरायझेशनमध्ये दोन प्रकारचे महत्त्वाचे कॅरेक्टर असतात. त्याच्यामध्ये असतात मेजर आणि मायनर, मुख्य आणि कमी प्रमाणात. त्याचे मायनर जे असतात त्याला काही महत्त्व नाही, त्याच्यामुळे आपण पण जास्त महत्त्व द्यायचं नाही. तर आपण विचार करू मेजरचं. मेजरमध्ये सुद्धा जे मेन हिरो आहे त्याला म्हणतो आपण प्रोटोगॉनिस्ट. काय म्हणतो, प्रोटोगॉनिस्ट. आणि दुसरं जे आहे ज्याच्या विरुद्ध तो लढतोय, मग ते एक फोर्स असू शकते किंवा एक सिंगल माणूस असू शकतो, त्याला म्हणतो अँटोगॉनिस्ट. तर हे अँटोगॉनिस्ट आणि प्रोटोगॉनिस्टचे दोन प्रकार असतात मेजरचे. ठीक आहे, तर हे कॅरेक्टरायझेशन झालं. याच्यामधून कॉन्फ्लिक्टमध्ये येताना आपण सांगूया की त्यांच्यामध्ये प्रोटोगॉनिस्ट आणि अँटोगॉनिस्टमध्ये जो संघर्ष होतो त्याला म्हणतात कॉन्फ्लिक्ट. आता हा संघर्ष तो इंटरनल किंवा एक्सटर्नल असू शकतो, तोच महत्त्वाचा आहे. लोकांना तोच आवडतो, लोकांना त्या गोष्टी आवडतात. जर हा नसला तर त्यांचा इंटरेस्ट किंवा क्युरियोसिटी जी आहे, त्यांचा जो उत्सुकता आहे ती राहणार नाही, आणि त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी संपतील. द लास्ट बट नॉट द least one, sixth point is language or style. See, language or the technique used by the author is known as the style.
See, basically, when we're talking about the writer, it is giving the writer to more important to novel, just because of the novel is not going to play. It is something different. It is just for reading. So that was the important thing. The people are reading that thing. That's why it is more important to give in each and every detail. So writer are using good technique for that and the language. So that was there, and with the help of it, people can understand easily. म्हणजे महत्त्वाचं असं आहे की नॉवेल जे असतं, मी तुम्हाला सांगितलं नाही आजपर्यंत की नॉवेल जे हे प्रस्तुत करण्यासाठी नसतं, हे फक्त वाचण्यासाठी असतं. म्हणून प्रत्येक गोष्टी डिटेलमध्ये द्यायची असते लोकांच्या समोर. एखाद्या कॅरेक्टरविषयी सांगताना एकदम विवरण असं दिलं जातं की त्याचं चित्र समोर उभं राहावं असं. तर याच्यासाठी लँग्वेज म्हणजे भाषा आणि त्याच्या टेक्निक वापरल्या जातात. ह्या भाषा आणि टेक्निकला स्टाईल म्हटलं जातं. तर ही स्टाईल खूप महत्त्वाची असते, जेणेकरून रायटर आपलं म्हणणं आपल्यापर्यंत पोहोचू शकू. With this side, I think you understand the things. These are the 6 elements. Today we are talk about the elements, then the definition and the growth of the novel in India and other side. So that was the thing. I hope you understand it. तर मी आशा करतो आजचा हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण समजला असेल तर लाईक करा एकदा, आणि आतापर्यंत आपण आमच्या याला सबस्क्राईब करण्याचं सबस्क्राईब करून घ्या. याचा दुसरा भाग येणार आहे, तो पण आपल्याला बघायचा आहे. तर बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून आमचं नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल. याच्या व्यतिरिक्त एक लास्ट गोष्ट सांगू शकतो की आपले याचे आधीचे पण काही व्हिडिओ आले ते पण बघा, आणि आपल्याला काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन ते नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही त्याच्याविषयी तुम्हाला जास्तीत जास्त सांगू शकू. धन्यवाद.